शुभ सकाळ. जय जय रामकृष्ण हरी. 365 दिवसांच्या प्रवचन मालिकेतील आजचा दिवस 161. आपला व्यवहार परमार्थ घडतो, तो सर्व त्याच्या इच्छेने चालतो. असे झाले असते तर बरे झाले असते हे म्हणणे खरे नाही. जे होणे योग्य ते घडले व जे रामा इच्छेने घडले. परमात्म्यानेच जी इच्छा केली त्याचे आड कोणी नाही आले. हा ठेविता विश्वास मनाला धीर वाटेल खास. माझे सर्व कर्माचा गुरुच सूत्रधार, सर्व सत्ता गुरुचे हाती, तेथे न चाले कोणाची गती. आपले जगणे जेथे भगवंताच्या हाती, तेथे बाकीच्या गोष्टींची काय मिती. परिस्थिती कोणाचीही कितीही असली भली किंवा बुरी, तरी परमात्म्याचेच हाती त्याची दोरी. न पडावे अभिमानाला बळी, राम इच्छा जाणावी सगळी. हा जरी असेल सिद्धांत, तरी जपून वागावे व्यवहारात. आपला व्यवहार परमार्थ घडतो, तो सर्व त्याच्या इच्छेने चालतो. म्हणून होणे जाणे भगवंताच्या हाती, आपण त्याला जावे शरणागती. चित्तात ज्याच्या राहिले समाधान, तोच भगवंताचा आवडता जाण. ज्यावरी विश्वास रामावरी, त्याला समाधान स्वीकारे. माझे हित रामाचे हाती, हा धरता विश्वास, समाधान मिळत असे जीवास. आपण होऊन रामाचे जाण, सदा राखावे समाधान. मी माझे करावे राम अर्पण, तेथे समाधानाचा अनुभव पूर्ण. आस ठेवावी रामापायी, आनंदी समाधानी राही. अंतरी समाधान हेच आपले साधन जाण. संसारात न पहावे उणे पुरे, ठेवावे त्यात समाधान खरे. जशी जशी इच्छा, ज्या ज्या वेळी जी परिस्थिती, तशी तशी असावी समाधानाची वृत्ती. ज्या स्थितीत ठेवील राम, त्यात राखावे समाधान. चिंता अहंता ममता कोणी कारणा वाचून, केले छळ कपट अपमान, अथवा बोलिले शब्दबाण, त्यात राखावे समाधान. समाधान देणे नाही दुसऱ्याच्या हाती, ईश्वर कृपेनेच त्याची प्राप्ती. जोवर संशयी झाले मन, तोवर न होई समाधान. विषयास घातले खत जाण, तरी कसे पावावे समाधान. जोवर दृश्याचे भान, तोवर मनी राहे समाधान. समाधानाची स्थिती उपाधिरहित असावी वृत्ती, कोठे ठेवावे मन जेणे मिळेल समाधान. समाधान नव्हे देहाचा गुण, मनाने व्हावे भगवंताचे आपण. पांडव झाले वनवासी, पण अखंड राहिले भगवंतापाशी. पांडव भगवंताचे भक्त झाले, वनवास नाही चुकवता आले. त्यांनी केले भगवंताचे स्मरण, जेणे राखिले समाधान. आता झालो मी रामाचा, हा विचार ठेव साचा. ऐसे होऊन राही, समाधान तिथेच पाही. सर्व करता राम, हे ठेविता चित्ती, समाधान येते त्यापरती. आजचा हा ओवीर भाग तुम्हाला कसा वाटला, कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये लिहा. जय जय रामकृष्ण हरी.